अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जळगाव जिल्ह्यातील कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव रोखण्यासाठी मुंबईत राबवण्यात आलेल्या कोरोना प्रतिबंधक उपाययोजना जळगाव जिल्ह्यात कशा प्रकारे राबवता येतील या संदर्भात आज जिल्हाधिकाऱ्यांसोबत होणाऱ्या बैठकीत ठोस निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली। तसेच शेतकऱ्यांची जर बोगस बियाण्यांसंदर्भात फसवणूक झालेली असेल तर त्यांनी स्थानिक महसूल प्रशासनाकडे किंवा आमच्याकडे तक्रार करावी, आम्ही त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करू, असेही ते यावेळी म्हणाले। बोलले नाही आहे त्या बाबतीत काय भाऊ? 100% आमच्या कृषी खात्याने आणि महसूल खात्याच्या मार्फत आम्ही त्याचे पंचनामे केलेले आहेत। बऱ्याच जिथे जिथे कंपन्यांवर गुन्हा दाखल करता येईल तिथे तिथे कंपन्यांवर आम्ही गुन्हे दाखल केलेले आहेत। आमचे कृषी सहाय्यक तालुका कृषी अधिकारी यांनी सगळ्या ठिकाणी पंचनामे केले आहेत। आपल्या निदर्शनास किंवा आपल्या माझ्या निदर्शनास कोणाच्याही निदर्शनास वाटत असेल की एखाद्या शेतकऱ्यांनी त्याची फसवणूक झाली पण तो आमच्यापर्यंत पोहोचू शकला नाही, तर निश्चितपणाने त्या शेतकऱ्याकडे फक्त बिल आमच्याकरता अपेक्षित आहे, त्यांनी बिल दाखवावे। जर त्याचं पीक उगवलं नसेल तर त्या कंपनीकडनं आम्ही वसुली करू, नाहीतर कंपनीवर तो आम्ही गुन्हा दाखल करणार आहे। 3 वाजता त्या बाबतीतही आमची चर्चा आहे कलेक्टरबरोबर आणि जे काय करता येईल अजून, कारण की रुग्णांची संख्या पाहिली तर चिंताजनक बाब आपल्या जिल्ह्याची आहे। पण एक दिलासादायक बाब पण ही आहे की 5.30 म्हणजे आपण डेथ रेशोमध्ये थोडे कमी आलेले आहोत, पण तरीसुद्धा लवकरात लवकर रुग्ण कमी कसे होतील याच्याकरता जे बाकी जिल्हा चांगला अवलंबत असेल, मुंबईमध्ये काही त्या पद्धतीचा वेगळा अवलंब होत असेल, तर ते अवलंब करण्याची पुढच्या काळामध्ये गरज असल्यामुळे त्याची चर्चा आज होऊन आजच्या आज आम्ही निर्णय घेणार आहोत। प्रशिक्षण केंद्र हे जिथे आहे तिथेच होईल। काल परवाकडे एक फेसबुकवर आणि पेपरमध्ये मी बातमी वाचली तर तिथलं केंद्र हे होत असलं तरी आमच्याकडे 1303 जी बटालियन आहे त्याचं PTC ही जळगावला झालेली आहे, जळगावला आहे। आणि वाटल्यास मी या आठवड्यात कॅबिनेटनं झाल्यामुळे मुंबई जाऊ शकलो नाही, पण परवा बुधवारी पुन्हा कॅबिनेट आहे, बुधवारी येताना तो निर्णय आपल्याला मी घेऊन येईल। नाही, अजूनही कापसाचे केंद्र सुरू आहे। आपल्या माहितीकरता सांगतो की आपल्या कापसाच्या जे केंद्र आहे, जसं आता आपण धरणगावचं उदाहरण घेतलं तर धरणगावमध्ये महावीर कॉटन आहे, धरणगावमध्ये कृष्णा कॉटन आहे, अजूनही तिथे आपले कपाशी घेणी सुरू आहे। जिथं जिथं माल साठवण्याकरता अडचण येते आहे, जिथे शेड नाही आहे त्या ठिकाणी कापूस केंद्र बंद आहे। बंद मीन्स ते कायमस्वरूपी बंद नाही आहे। आपण तिथल्या प्रेसिंगवाल्यांना सांगितलं, जिनिंग प्रेसिंगवाल्यांना की तुम्ही कापूसचे बाकी पुढची विल्हेवाट लावा आणि नवीन माल खरेदी करा, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी निश्चिंत राहावे। एक एक शेतकरी जो आहे आता आमच्या त्या शेतकऱ्याचा कापूस घेतला जाईल हे राज्य सरकारने पहिले डिक्लेअर केलेलं आहे। जी सगळ्यात जी बातमी होती की कपाशी असेल की तूर असेल की इतर जी पिकं आहेत त्या पिकांचे जे विम्याचे पैसे आहेत ते पैसे येत नाही, तर राज्य सरकारने आपला वाटा उचललेला होता। काही दिवसापूर्वी खासदार महोदयांनी या ठिकाणी अशी टीका केली होती की राज्य सरकारने पैसे न भरल्यामुळे, उन्मेश पाटलांनी टीका केली होती की राज्य सरकारने पैसे न भरल्यामुळे या ठिकाणी पीक विम्याचे पैसे येत नाही, पण राज्य सरकारने आपले पैसे भरलेले होते, राज्य सरकारचा याचा सहभाग होता। म्हणून आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये 1,04,000 शेतकरी आहेत, त्यांच्याकरता 208 कोटी रुपये आपल्याकडे उपलब्ध झाल्याचं या ठिकाणी मेल आलेला आहे। त्याच्यामध्ये जवळपास 30% हे जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे पैसे आलेले आहेत आणि बाकीची उर्वरित हे नॅशनलाइज बँकेंकडे, ज्यांनी विमा काढला आहे शेतकऱ्यांनी त्यांच्याकडे येणार आहेत। याच्यापूर्वी आम्ही शेतकऱ्यांना हे आवाहन करणार आहे की ज्या शेतकऱ्यांना हे पैसे आले ते ऑनलाईन पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पहिल्या वेळेस जाणार आहेत विम्याचे पैसे, आणि त्यातल्या त्यात विमा कंपन्यांकडे आम्ही यादी मागवलेली आहे की आम्हाला शेतकऱ्यांची यादी द्या, जेणेकरून काही शेतकऱ्यांना अडचण येत असेल तर त्या याद्या विमा कंपनीने आमच्याकडे पोस्ट केल्यानंतर त्या याद्या आम्ही जिल्हा मध्यवर्ती बँक असेल किंवा जिथून शेतकऱ्यांनी विमा काढला आहे तिथे त्या याद्या लावणार आहोत। आणि आज दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी तो सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये, तो म्हणजे मटेरियलचा। मटेरियलची टंचाई ही आपल्याला कल्पना आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये तर आहेच,
पण त्याच्यामध्ये काही कारणं आहेत. आपल्या धक्क्यावर काही हमाल मंडळींना कोरोनाची लागण झाल्यामुळे हमाल लोक तिथे कामाला येत नसल्यामुळे परवाच्या दिवशी आम्ही रॅक हा पाचोऱ्याला खाली गेला आहे. आणि आपल्याला खात्री देतो की येत्या 5-6 दिवसामध्ये जळगाव जिल्ह्यामधली जी टंचाई आहे मटेरियलची ती संपूर्णपणे संपणार आहे. कारण की रविवारपासून शनिवार ते रविवारपासून आपल्याकडे रॅक यायला या ठिकाणी सुरुवात होते आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना माझं आव्हान आहे की काही दुकानदार जे लिंकिंग करत आहेत त्यांच्याची बळी न पडता 1-2 दिवस त्यांनी कळ काढावी आणि मटेरियलच्या बाबतीमध्ये निश्चितपणे त्यांनी त्यांना मी आश्वासित करतो की त्यांना मटेरियल 100% मिळणार आहे. आणि शेतकऱ्यांना हात जोडून दुसरी विनंती आहे की पीक विमा आपण जास्तीत जास्त काढावा, कारण की 31 जुलैपर्यंत फक्त पीक विमा काढण्याची मुदत आहे. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.